समाधानी झाला सत्याला ती वास्तव करायला विनंती हा बोटाळे भोळाचा सम्राट कपिल जंग साकार नमस्कार हे शिव शंभू महादेवा तुझ्याही चरणी कपिल जंगाचा साकार नमस्कार देवा तुझा कृपाशीर्वाद लाभल्याचा भास या कपिल जंगाच्या मनोमय झाला चारी दिशेला निरीक्षण केलं थे क्या सारी माझी आनंदमय वातावरणात वावरते याच्या मुळाशी कारण कशाही माझ्या या लहान जनतेला आजपर्यंत कशाची न्यूनता या कपिल जंगाला जीवनात भासू दिली नाही म्हणून या चारी दिशेला आमच्या नावाचा उदोग नाही याच्या मुळाशी सर्वस्वी जबाबदार असेल ज्यानं मला जन्म दिला ती जन्म देणारी मातृपितृ देवता पिता कश्यप आणि माता दिती याचा कुसवा धन्य करण्यासाठी माझा जन्म झाला आणि केलेले संस्कार हा कपिल जंग कधी जीवनात विसरणार नाही माझी आई एक निष्ठेनं शिव शंभू महादेवाची भक्ती करत होती त्यावेळी शिव पिंडीच्या समोर बसून माझी आई भक्ती करण्यासाठी तत्पर झाली आज वेळी आईच्या मनी प्रश्न निर्माण झाला शिव शंभू महादेवा तुला असणारा तीन नेत्र आणि तीन नेत्रधारी पुत्र मला प्राप्त व्हावा ही माझ्या आईची इच्छा होती आईच्या मनातील इच्छा शिवपिंडिका समोर आईला प्रदर्शित केली नित्य नियमाप्रमाणे आईनं शिवपिंडिकाचं पूजन केलं आणि पुनश्च माघारी आली नित्य नियमाप्रमाणे आई पूजन करू लागली मला दिवसाचा कालावधी लोटला गेला आणि तिने साध्याच्या प्रहरी माझा जन्म झाला मला तीन नेत्र प्राप्त झाले कपिल जंग या शब्दाला मी पात्र झालो आई बापानं दिलेली शिकवण आजपर्यंत या कपिल जंगाने आपल्या जीवनात आत्मसात केली पण दुर्दैव म्हणावं लागेल माझ्या मातृपितृ देवतेचा शेवट माझ्या मातृपितृ देवतेचा शेवटही करण्यासाठी तत्पर झाला ज्या देवतेवर साडी मी केली मार्ग माझ्या जीवनात चुकलेला तोच मार्ग मी आचरणार आणला ब्रह्मदेवाची भक्ती करण्यासाठी मी तत्पर झालो ब्रह्मदेव ब्रह्म सरोवरावर वनादी कार्य करण्यासाठी बसले आणि सावित्री मातेला मंचाव करण्यात आला ब्रह्मदेवाच्या अंगाचा किळपापट झाला आणि त्याला देवेंद्राला हत्या केली देवेंद्र या यज्ञशाळेत मला दुसरा विवाह करायचा आहे म्हणून एखादी सुंदर वधू पाहून घेऊन ये ब्रह्मदेव यज्ञशाळेत बसून देवेंद्राला केलेली ती आज्ञा मृत्यूलोकाच्या ठिकाणी देवेंद्र वधूच्या शोधात आणि वधू शोध पाहिली एवढ्यात एक गवळ्याची खोड देवेंद्राच्या प्रवेश करली तिला घेऊन जाऊन यज्ञशाळेत